विसवा उपरांत तुमकां येवकार. माहिती आनी प्रसार मंत्रालयान फील्ड आउटरीच ब्युरो संस्थेमार्फत कार्यावळ आयोजीत केल्ली. सर्जिकल स्ट्रायकाक शेनवारा वर्स पुराय जाले. ह्या निमतान कार्यावळ जाली. RDX गोवा खातीर पणजेच्यान कॅन्झल रॉड्रिगीस. ये देश हमारा है, हम रखवाले इसके, पेड़ और पौधे फल फूल इसके, सब कुछ हमारा है, सब कुछ हमारा है. ये देश हमारा है, हम रखवाले all these things which was going on was intolerable by Indian government and our armed forces took action to stop this terrorism. So they were given orders of surgical strike, and today we are celebrating that day, and we salute our soldiers for this day. Because of them we are sitting here nicely today. We are enjoying all our rights in India because the soldiers are protecting us from all this type of terrorism. So you all should be aware, and we all should give respect to our soldiers, our armed forces, our navy, their air force and army. मुख्याध्यापक मॅडम, उपस्थित विद्यार्थी मित्र मैत्रिणी आणि शिक्षक वर्ग आणि आकाशवाणीचे आलेले आमचे मित्र, आज मी मराठीतच बोलेल, हिंदी नाही बोलणार, कारण हिंदीतून मला ते समजून सांगता येणार नाही जास्त. आज बरोबर 2 वर्षापूर्वी 2016 सप्टेंबर 29 तारखेला भारताने पाकिस्तान विरुद्ध एक छोटीशी लष्करी कारवाई केली होती, ज्याला इंग्लिशमध्ये सर्जिकल स्ट्राईक म्हटलं जातं. सर्जिकल स्ट्राईक केलं हे शत्रू राष्ट्रासाठी एक आमच्या देशाचा जो वचक आहे तो दाखवण्यासाठी, किंवा आम्ही त्यांच्यापेक्षा पॉवरफुल आहोत हे दाखवण्यासाठी नाही. जसं गजानन सरांनी सांगितलं की आम्ही शांतीने जगणारे लोक आहोत, हा देश महात्मा गांधींचा आहे, अहिंसेचा शांतीचा देश आहे. परंतु काही घटना अशा घडतात की ज्याच्यामुळं अहिंसेला सुद्धा त्यावेळेला आपली अहिंसा सोडून त्याचा प्रतिकार करणं भाग पडतं.